नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमाच किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल कोथिंबीर वडी। त्यासाठी मी इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे। त्यानंतर मी इथे घेतले आहे आले लसूण आणि एक हिरवी मिरचीची पेस्ट, थोडंसं मीठ चवीनुसार, लाल तिखट, फक्त रंग येण्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर इथे घेतली आहे, कारण यात मी एक हिरवी मिरची टाकली आहे। त्यानंतर इथे मी घेतला आहे थोडीशीच हळद, तांदळाचं पीठ, बेसनाचं पीठ, थोडेसे तीळ आणि थोडेसे जिरे। इथे मी या कपनी 2 कप कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। तुमच्या कोथिंबीरीचा 2 भाग आणि बेसनाच्या पिठाचा 1 भाग आणि त्याचा चौथा भाग तांदळाचे पीठ, या प्रमाणात तुम्हाला हे घ्यायचं आहे। जर बेसन तुमचा जर 2 कप असेल तर तुम्हाला कोथिंबीर 4 कप घ्यावी लागेल आणि अर्धा कप तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यावं लागेल। या प्रमाणात तुम्हाला घ्यायचं आहे। 2 भाग कोथिंबीरीचा, 1 भाग बेसनाचा आणि त्याचा चौथा भाग तांदळाचे पीठ। त्यासाठी मी इथे घेतलं आहे पाणी। आता आपल्याला हे सर्व एकत्र करून एक घट्टसर गोळा बनवून घेऊया। आता आपण एका मोठ्या प्लेटमध्ये कोथिंबीर काढून घेऊ। त्यानंतर त्याच्यामध्ये आले लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊ, थोडंसं मीठ, त्यानंतर लाल मिरची पावडर आणि हळद टाकूया। त्यानंतर आपण टाकू तांदळाचं पीठ। इथे जर तुम्ही तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तुम्हाला, तर तुम्ही बारीक कच्चा रवा न भाजलेला तोही थोडासा वापरला तरी चालेल, किंवा कॉर्नफ्लोअर जे बाजारात विकत मिळतं तेही वापरलं तरी चालेल। त्यानंतर आपण टाकू बेसनाचं पीठ आणि तीळ आणि जिरे। आता आपण हे सर्व एकत्र करून मिक्स करून घेऊया। पाणी घालायचं नाही आपल्याला इथे लगेचच, कारण कोथिंबीरीला पाणी सुटतं मिठामुळं। त्यामुळं पाणी न घालता आधी आपण असंच कोरडं कोरडं मिसळून घेऊया सर्व एकत्र। आणि पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, थोडंसं घालतच पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचा घट्टसर गोळा करायचा आहे। जास्त पातळ नको आहे, एकदम घट्ट पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्या अजून कोथिंबीर वडी खुसखुशीत जास्त होतील। आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे। आता आपण इथं 1 चमचा पाणी टाकूया, जास्त नाही, फक्त 1 चमचा पाणी टाकून परत सर्व एकत्र करून मिसळून घेऊया। सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकत्र करून मिसळून घेऊया। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे मसाले कमी जास्त करू शकता। जर तुम्हाला अजून थोडंसं खमंगपणा पाहिजे असेल तर नकळत थोडीशी हिंग टाकली तरी चालेल, किंवा हिरवी मिरचीची पेस्ट जास्त टाकून केलं तरी चालेल, लाल मिरची न वापरता। आता मी इथे अजून थोडंसंच पाणी टाकलं आहे आणि परत सर्व एकत्र करून मळून घेत आहे। आता मी इथं पाणी अजून वापरणार नाही आहे, सगळं एकत्र करून मळून घेईल। जर तुमच्या हाताला इथे चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं हाताला तेल लावू शकता। तेल लावल्याने तुमच्या हाताला चिटकणार नाही आणि आपला कोथिंबीर वडीचा घट्ट गोळा तयार होईल। त्यानंतर इथे असा त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला उकडता येईल तो व्यवस्थित आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित तो उकडून निघेल। रोल करून झाल्यानंतर मी एकीकडे इडलीच्या पात्रामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे। इथे तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये जरी उकडून घेतलं तरी चालेल। इथे मी आता एका प्लेटला तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून आपला कोथिंबीर वडीचा जो रोल आहे तो खाली चिटकणार नाही। आता आपण याला एक 10 ते 15 मिनिट उकडून घेऊया। 15 मिनिट झाले आहेत। चला आता आपण उघडून बघूया आपला रोल कसा झाला आहे। रोल व्यवस्थित उकडून झाला आहे। ज्या साईजमध्ये ठेवला होता त्याच्यापेक्षा तो डबल झाला आहे, फुगून तो थोडासा मोठा होतो। आता आपण याला थंड करून घेऊ आणि त्याला एक पीसेसमध्ये कट करू। इथे तुम्ही कट करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ अशा काप करू शकता। इथे चाकूला कट करताना थोडंसं चिटकतं, तर तुम्ही कट करताना चाकूला थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल। त्यामुळे काय होईल, वडी कट करताना ती चाकूला चिटकणार नाही आणि ती व्यवस्थित खालीपर्यंत जाईल, त्यामुळे आपल्या वड्या व्यवस्थित कट होतील। चला आता माझ्या कट करून होत आहेत, तोपर्यंत मी एकीकडे दुसरं एक भांडं गरम करायला ठेवते, ज्यामध्ये आपण कोथिंबीर वडी शॅलो फ्राय करणार आहोत। इकडे माझं स्टीलचं भांडं गरम झालं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे। तेलही आता गरम झालं आहे। जास्त मोठा गॅस करू नका, बारीक गॅसवरच करायचा आहे आपल्याला, त्यामुळे वड्या अजून खुसखुशीत होतील। जर तुम्ही मोठा गॅस करून लवकर शॅलो फ्राय केलं तर त्या करपतील आणि आतपर्यंत खुसखुशीत होणार नाहीत। त्यामुळे बारीक गॅस करून व्यवस्थित आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे।
इथे मी थोडंसं तेल टाकलं आहे. जर तुम्ही डीप फ्राय करायचं असेल तर जास्त तेल घेऊन तुम्ही त्याला तळू पण शकता, पण मी इथं थोडंसंच तेल घेतलं आहे. इथे आपल्याला कोथिंबीर वडी दोन्ही बाजूनी पलटत राहायचं आहे. पलटल्याने काय होईल, ते दोन्ही बाजूनी भाजून किंवा तळून निघतील आणि खुसखुशीत जास्त होतील. इथे आपल्या कोथिंबीर वड्या शॅलो फ्राय करून तयार झाल्या आहेत. दोन्ही बाजूनी त्याला गोल्डन कलर आला आहे, म्हणजे आपल्या कोथिंबीर वड्या गरम गरम खायला तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कमेंट करून सांगा कशा झाल्या ते, आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.